डॉक्टर सुभाष मुसळे, MBBS MD, consultant physicians, cardiologist and neurologist and life therapist. मागील व्हिडिओमध्ये आपण हृदयाच्या प्रिव्हेंटिव्ह टेस्ट बद्दल माहिती बघू. तर यावेळेस आपण किडनीच्या प्रिव्हेंटिव्ह टेस्ट बद्दल माहिती बघू. किडनी आजाराचं प्रमाण आजकाल भरपूर वाढले आहे. तर किडनीसाठी आपण ब्लडमध्ये सिरम क्रिएटिन, सिरम सोडियम, सिरम पोटॅशियम, ब्लड युरिया हे टेस्ट करतो. युरिनची टेस्ट करतो. युरिन मायक्रोअल्ब्युमिनुरिया बघत असतो. आणि त्याच्यासोबतच ह्या टेस्ट करण्यासोबतच आपल्याला किडनीची सोनोग्राफी करावी लागते, जेणेकरून किडनीच्या आजाराबद्दल आपल्याला माहिती होते. किडनीचा आजार जर अगोदर माहिती झाला तर आपल्याला त्याचे प्रिकॉशन्स घेऊन आपल्याला त्या आजाराची चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट करता येते. बऱ्याच वेळ पेशंट्स येतात किंवा ते स्टेज 2 किंवा स्टेज 3 रिनल फेल्युअरमध्ये गेलेले असतात, तेव्हा पण त्यांच्या आपल्याजवळ काही पर्याय हातात नसतात. किडनीच्या आजाराचेही आपल्याला ह्या टेस्ट करून माहिती होते. दुसरा आपल्याला ब्लडच्या माहितीबद्दल ब्लड हिमोग्लोबिन कमी असणे, स्त्रियांमध्ये किंवा पुरुषांमध्ये प्लॅटलेट कमी असणे किंवा काही पांढऱ्या पेशी किंवा बऱ्याच गोष्टी असतात त्या ब्लडच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये माहीत पडतात. तर ब्लड इन्व्हेस्टिगेशन आपल्याला नेमकं कोणत्या कारणानं आपलं रक्त तयार होत नाही, आपल्याला बोन मॅरो डिप्रेशन झालं का, आपल्याला काही प्लास्टिक ॲनिमिया झाला का, किंवा काही आपल्याला ब्लड कॅन्सर झाले का, ही ब्लडमधून माहिती पडते. किंवा साधं सिंपल आपल्याला आयर्नची डेफिशियन्सी ॲनिमिया आहे का, त्याच्यात आपण आयर्नची लेवल, आयर्न फेरेंटिन लेवल, सिरम फेरेंटिन लेवल, आयर्न टोटल बाइंडिंग कॅपॅसिटी टेस्ट करतो. तसेच बऱ्याच लोकांना जे प्युअर व्हेजिटेरियन्स लोक आहेत आपल्या इथं B12 डेफिशियन्सी कॉमन आहे, तर आपण B12चा देखील तपासणी करतो. तसेच ब्लडमधून आपण व्हिटॅमिन डीची आपल्याकडे कॉमन जवळपास 82% लोकांना व्हिटॅमिन डीचे डिफिशियन्सी असते, ती ही ब्लडमधून माहिती पडते. तर ह्या अशा गोष्टी आहेत की ज्याचे आपल्याला अगोदरच निदान होते किंवा आपल्याला याचे निदान करून ट्रीटमेंट लवकर करून आपल्याला छान ट्रीटमेंट घ्यायला. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.